श्री गुरुभ्यो नमः. हांव सुजय शानभाग, हुब्बळ्ळीचे कला सुजय संस्थेचे निर्देशक आणि भरतनाट्य कलाविद. श्री गोकर्ण पर्तगाळी मठाचे शारद पंचशतमानोत्सव कार्यक्रमानिमित्तानं अनेक धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम आयोजन झालेलं असं. श्री विद्याधीश स्वाम्यालय अनुग्रहानं म्हाका एक सौभाग्य मिळालं असं. नोव्हेंबर 26 रात्री 9 गंटेक श्रीमठाच्या आवरणांतू आम्ही चिंतन रामायण म्हणलेले एक नृत्यरूपक प्रदर्शन करता असाची. हांव आनी मिगेले शिष्यवृंद ह्या नृत्य नाटक पर्तगाळींतू प्रदर्शन करूक आमकां मेळिल्लें सौभाग्य म्हूण लेखताची. श्री रामाले प्रत्येक निलुवू ताणें एक संदर्भांत ताणें घेतलेले एक विशय कसले ताचें महत्व कसलें म्हणून आयचे युवा पिळगेक एक मार्गदर्शन दावन विषय आणि एक संदेश दिवप तसले नृत्यरूपक चिंतन रामायण. देशाचे प्रतिष्ठित वेदिकेंतू 70+ परफॉर्मन्सेस आम्ही केलेले नृत्यरूपक चिंतन रामायण ह्या सुसंदर्भारी हांव आनी मिगेल शिष्यवृंद श्रीमठाचे हे पुण्य कार्यांतू भागी जावच्याक आमगेले सुकृत म्हणून भाविस्ता. पूरा समाज बांधव ह्या सुसंदर्भारी येवन देवाले आणि स्वाम्याले अनुग्रहाक पात्र जावका. श्रीमठाचे प्रत्येक कार्यक्रमांतू आम्ही पुरा जन भाग जावका म्हणून हांव ह्या मुखेन विनंती करता. विद्याधीश स्वाम्याक हांव अनंत कोटी प्रणाम सांगताची मिगेल 2 उत्तर हांव संपन्न करता. नमस्कार.